विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 6चा चॅप्टर नंबर 14 बँक अँड सिम्पल इंटरेस्ट याचा प्रॅक्टिस सेट बघणार आहोत आपण 35. त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे, ॲट अ रेट ऑफ 10 PCPA व्हॉट वूड बी द इंटरेस्ट फॉर 1 year ऑन ₹6,000. ठीक आहे. चला आता मग सोल्युशन बघूया. आता इथे घेऊया आपण लेट इंटरेस्ट ऑन प्रिन्सिपल. ₹6,000 BX रुपीज. ओके. आता इंटरेस्ट ऑन प्रिन्सिपल ₹100 is ₹10. ओके. तर आपण इथे घेऊया देअरफॉर x/6,000 इक्वल्स टू 10/100. ठीक आहे. जर मग आता आपण घेऊया देअरफॉर x/6,000 into 6,000 equals to 10/100 into 6,000. ठीक आहे. आता हे कॅन्सल होऊन जातील. इथले 2 0 कट होतील आणि 10 into 60 केल्यानंतर आपला आन्सर येणार आहे देअरफॉर x equals to 600. ओके. मग इथे फायनल आन्सर येईल फॉर 1 year interest would be ₹600. त्यांनी 8,650 रुपीज बँकमध्ये डिपॉझिटेड केलेले आहेत. रेट ऑफ इंटरेस्ट आहे 6 PCPA. ठीक आहे. आता आपण इथे घेऊया लेट इंटरेस्ट ऑन रुपीज ₹8,650 B रुपीज X. ओके. आता इंटरेस्ट ऑन ₹100. आपण मानूया की 100ला जर 6ने रेट ऑफ इंटरेस्ट असेल तर किती होतात त्याचे इज ₹6 होतील. म्हणजे 100 रुपयाला 6 रुपयाने इंटरेस्ट असेल तर तो 6 रुपयेच होईल. मग इथे देअरफॉर x/8,650 इक्वल्स टू 6/100. ओके. मग इथे देअरफॉर x/8,650 इंटू 8,650 इक्वल्स टू 6/100 इंटू 8,650 येतील. ठीक आहे. पर्सेंटेज काढायचे. हे एक 0 कट होतील. मग 6ने 865ला मल्टिप्लाय करायचं आहे तर त्याचा आन्सर येतं देअरफॉर 5,190 आणि 10 ॲज इट इज इथे अपॉनला येईल. ओके. मग इथे देअरफॉर x इक्वल्स टू 519ला 1ने डिवाईड केला तर त्या आन्सर तेच येतं 519. म्हणून एक्सची व्हॅल्यू आली 519. ठीक आहे. मग इथे येईल देअरफॉर इंटरेस्ट इक्वल्स टू ₹519. Therefore, Mahesh will be get amount equals to principal plus interest इक्वल्स टू 8,650 ही प्रिन्सिपल अमाऊंट आहे. इंटरेस्ट आहे आपला 519
इक्वल्स टू टोटल रुपीज किती होतात 9169. ओके, आलं लक्षात. आता फायनल आन्सर आहे इथे महेश विल गेट rupees of 9169 at the end of the year. ओके, आले लक्षात. थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे अहमद चाचा बारो रुपीज 25,000 at 12 PCBA for a year. What amount will he have to return to the bank at the end of the year? ठीक आहे, चला आपण याचं सोल्युशन बघूया. बघा इथे घेऊया आपण सोल्युशनमध्ये लेट इंटरेस्ट ऑन रुपीज 25,000 बी रुपीज ऑफ एक्स. ओके, आता इथे येईल इंटरेस्ट ऑन रुपीज 100 इज रुपीज 12 म्हणूया. ठीक आहे, मग इथे देअर फॉर एक्स अपॉन 25,000 इक्वल्स टू 12 अपॉन 100 equals to x upon 25,000 into 25,000 equals to 12 upon 100 into 25,000. ठीक आहे, समजलं. आता इथे बघा हे सेम कट होऊन मधली सेम व्हॅल्यू. ठीक आहे, आता ह्याचे 2 0 कट झाले. ठीक आहे, मग इथे एक्सची व्हॅल्यू येते एक्स इक्वल्स टू 3000. ठीक आहे, देअर फॉर इंटरेस्ट रुपीज 3000 झाले. ठीक आहे, मग इथे येईल देअर फॉर अहमद चाचा will have to return to the bank amount equals to total amount equal to principal plus interest. प्रिन्सिपल अमाऊंट आहे 25,000 प्लस इंटरेस्ट आहे 3000 इक्वल्स टू इथे होतात 28,000 रुपीज. ओके, मग आपण इथे फायनल आन्सर घेऊया. अहमद चाचा विल हॅव टू रिटर्न rupees of 28,000 to bank. ओके, समजलं. आता 4 नंबरचं एक्झाम्पल आहे किसनराव वॉन्टेड टू मेक अ पॉन्ड इन हिज फील्ड. ही borrowed rupees 35,250 from a bank at an interest rate of 6 PCPA. How much interest will he have to pay to the bank at the end of the year? ओके, इथे घेऊया मग आपण लेट इंटरेस्ट ऑन प्रिन्सिपल $35,250 बी RS is equal to X. Interest on principal 100 rupees is rupees 6. Therefore X upon 35,200
इक्वल्स टू 6/100. ओके, मग इथे देअरफॉर x/35,250 into 35,250 equal to 6/100 into 35,250. ठीक आहे. मग इथे बघा हे कट होऊन जाते अमाऊंट. इथला 10 इथला 10 कट होतो. 6ने ह्यांना मल्टिप्लाय करायचं आहे 3,525ला. ओके, मल्टिप्लाय केल्यानंतर इथे देअरफॉर x इज इक्वल्स टू 21,150/10 येतात. ठीक आहे, हा 0 कट झाला, हा झाला कट. आता 2115ला 1ने डिवाइड केलं तर इथे एक्सची अमाऊंट काय येते 2115 एवढीच येते. ठीक आहे, मग इथे देअरफॉर इंटरेस्ट इक्वल्स टू ₹2115. Therefore, Kisan Rao will have to pay rupees of 2115 as an interest to bank. ओके, इझी होतं ना, समजलं सर्वांना. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि या मागील व्हिडिओज जर बघायचे असतील तर या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा. थँक्यू.